नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये खमंग खाकसेची भाजी करू। 1 वाटी खाकस 2 तासापूर्वी भिजत घातली। खाकस खूपच बारीक असते, हाताने घासून धुवून घेते। खाकस खूपच बारीक असल्यामुळे हाताला चिकटते, हातावर पाणी घालून काढते। धुतलेले पाणी काढून घेते। खाकस बारीक असल्यामुळे चहा गाळणीवर पाणी काढते। असेच पाणी काढले तर खाकसही पाण्यासोबत पडेल। खाकसेमध्ये अगदी बारीक बारीक रेती असते। खाकस हाताने टोपलीमध्ये रोळता येत नाही। खाकसेमध्ये पाणी घालते, पाणी हलवून चमचा फिरविते व खाकस रोळते। पाणी हलवून वरची गाळणीवर घालते। चहा गाळणीवर पडलेली खाकस गाळणीवरील पाणी निथळल्यावरच वाटीमध्ये खाकस घालते। परत पाणी घालून खाकस रोळते। खाकस रोळूनच भाजी करावी। खाकस रोळल्यानंतरच बारीक रेताळ कण निघतात। खाकस छान रोळून झाली, बारीक बारीक रेताळ कण निघाले। आता मिक्सरच्या भांड्यात 4-5 पाकळ्या लसूण, 1 चमचा जिरे, अर्धा इंच आलं, 4 मिरची याचे वाटण करते। वाटण बघू छान बारीक झाले, काढून घेते। खाकस या वाटीने वाटीभर घेतली। खाकस मिक्सरच्या भांड्यात घालते, झाकण लावते, बारीक करते। खाकस न रोळता भाजी केली तर भाजीमध्ये कचकच लागेल। खाकस बारीक झाली, बघू शकता। खाकस काढून घेते। केवळ खाकसेचीच भाजी करायची नसेल तर यात चण्याची डाळ पण घालू शकता। ज्या वाटीने खाकस घेतली त्याच वाटीने वाटीभर खोबऱ्याचे काप केले, मिक्सरच्या भांड्यात घालते, झाकण लावते। खोबऱ्याच्या डोलाला अर्धा तास पाण्यात भिजत घालून काप केले। झाकण काढून बघू, खोबरे छान बारीक झाले, बघू शकता। डेसिकेटेड कोकोनट खोबरा किस पण वापरू शकता, परंतु यातनं तेलकटपणा निघालेला असतो। खोबऱ्याचे काप करून केले तर भाजीला चव छान येते। कढईमध्ये साधारण 5-6 चमचे तेल घालते। खाकसेच्या भाजीला तेल जास्ती लागतं। तेल तापलं, मोहरी घालते। मोहरी तडतडली, तेजपान घालते, कांदे घालते। मोठ्या आकाराचे 4 कांदे लांब लांब पातळ काप करून घेतले, ते घालते। कांद्याचे काप छोटे पण करू शकता। चमचा फिरविते। खाकसेच्या भाजीला कांदे जास्ती लागतात। कांदे जास्ती असले की भाजी छान होते। कांद्याला तेल सुटेपर्यंत चमचा फिरवावा। कांदे लालसर तांबूस झाले, यात लसूण, जिरे, आलं, मिरचीचे वाटण घालते। कांदे छान झाले, परत 2 मिनिट कांदे होऊ देते। कांदे मऊसर झाले, तेलही सुटले आहे, परत 2 मिनिट कांदे होऊ देते। कांदे झाले, यात धनेपूड घालते, मिक्स करते। 2 चमचे तिखट घालते, मिक्स करते। तिखट, मीठ इतर भाजीच्या तुलनेत जास्ती लागतं। मीठ 1.5 चमचा घालते। हळद पाव चमचा, मिक्स करते। बारीक केलेली खाकस घालते। खोबरं बारीक केलं ते घालते, मिक्स करते। जेव्हा भाजी नसेल तेव्हा झटपट भाजी करता येते। याला खाकसेचा झुणका पण म्हणतात। 1 वाफ काढून घेते। 2 मिनिटांनी बघू, थोडे थोडे तेल सुटत आहे, भाजी शिजून राहिली। झाकण ठेवून झाकणीवर थोडं पाणी ठेवते व 2 मिनिट वाफ येऊ देते। झाकणीवर पाणी ठेवले की भाजी तळाला लागत नाही। 2 मिनिटांनी बघू, झाकणीवरील गरम झालेलं पाणी घालू। मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घातले, तेही घालते, मिक्स करते। भाजीला वाफ येण्याकरता परत झाकणीवर पाणी ठेवते। 2 मिनिटांनी बघू, तेल सुटले, त्यात झाकणीवरील पाणी घालू। पाणी घातले की भाजी छान शिजते, शिवाय वाफही छान येते। भाजी छान शिजत आहे। थोडा मसाला घालते। 3-4 चमचे आंब्याचा किस घालते, मिक्स करते। आंब्याचा किस नसेल तर टमाटर किंवा आंब्याचा कूट घालावे, त्यात आंबट गोड प्रमाणातच घालावे। 1 वाफ काढून घेते। भाजी बघू, तेल सुटले आहे। भाजी पण बघू शकता। सुकी हवी असेल तर भाजी परत शिजू द्यावी। कोथिंबीर घालते, मिक्स करते। ही भाजी पोळी, पुरी, भाकरी, भातासोबत सर्व करावे। सुकी हवी असेल तर भाजी परत शिजू द्यावी। डब्यासोबत ही भाजी देता येते। सकाळच्या वेळी भाजी नसेल तेव्हा डब्याकरता भाजी करता येते। गॅस बंद करते। चटकदार खाकसेची भाजी तयार झाली।